नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे संडे, मंडे बोललो होतो, आज आहे संडे. खरं आज मला मंडेच वाटतं, कारण गावावरून आम्ही नेहमी मंडेच होतो, पण आज संडेला आलं. सो भरपूर आराम झालाय. आता वाजले दीड, दुपारचे 1:30 ब्लॉगिंगला सुरुवात केले. खरं माधुरी उठले साड्या करायला, अरे वा, पहिल्यांदा कोणतरी झोपलोच जर 7 असेल माणूस 8 मला एवढा त्रास होत होता खोकल्याचा. 8:30 मी झोपलो, भरपूर खोकला होता. 12 झोपणार. तर आम्ही आलोय, पोहोचलोय पनवेलला 5, नेहमी आम्ही 3:30 पोचतो पहाटेच. 5 लेट पोचलोय, म्हणजे 5 आलो, सगळं आवरलं, रेडी झालो. रेडी म्हणजे सगळं फ्रेश झालो. फ्रेश होऊन नंतर आम्ही झोपलो एक जवळपास 7, त्यानंतर मी उठलो 9, 2 उठलो. मला काय व्हिडिओ थोडीशी एडिटिंग, म्हणजे मोबाईल रील्सची एडिटिंग करायची होती. रील्सची एडिटिंग करून अपलोड केली. म्हणजे बेडवर डोळे उघडे नाही, युट्यूबला व्हिडिओ टाकणं, शॉर्ट्स टाकणं, इंस्टाग्राम रील टाकणं, मोज वरती व्हिडिओ अपलोड करणं, हे सगळ्या गोष्टी केल्या उठून. बाई तू यार नाही उठून बसून डायरेक्ट फक्त रील स्वाईप. मी उठून पटापट कामावरली, उठून पटापट कधी असं उठली, त्यासाठी उठली आणि अर्ध्या पाऊण तासात सगळी कामं झाली माझी. तू ती कामं केली, मी माझी कामं केली, जास्त छेट सोफिटम पट. चल आता चालू आहे आम्ही जेवायला. कुठे चाललो? भूक नाही लागली, 1:30 यार भूक. अजून नाश्त्याचा टाईम निघून गेला, तर बोललो जेवणच येऊ कुठून तरी. सो आम्ही डिसाईड करतो अजून कुठे जायचं, जेवायचं का काहीतरी फास्ट फूड खायचं, ते अजून ठरलं नाही. बघू खाली जाऊन काय ठरतं. घरात काही सामान, येस, गावाला जाण्याच्या आधी काही सोडलं नव्हतं. सो आता जातो खाली, सो बघू काय भेटतंय ते फास्ट फूड का जेवण. लेट्स सी. चला तो चला ब्लॉगिंगची सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. सो आता आम्ही आलो मेजवानी रेस्टॉरंट, इथेच खांदा कॉलनीमध्ये. मला खायचे चायनीज, सो मी चायनीज ऑर्डर केले. तिकडे आल्यानंतर मी भरपूर पब्लिकला बघितलं, सो चायनीज खातात सगळेजण. आणि माधुरीला काय खायचं? सो पहिल्यांदा तिला बोललो तू तुझं खाऊन घे, पहिल्यांदा बाहेर नाही बघतो, तुझं खाऊन घे, पहिल्यांदा तुझ्या हॉटेलला जाऊ. म्हणलं इकडे मेजवानी दिसलं मला ओपन, सगळी पब्लिक चायनीज खातं. मला चायनीज मागवलं, अंडा फ्राईड राईस हाफ मागवला. नाही झोपणे, मी आळस येते, माझे कान आत्ता उघडले. बस मध्ये हे झाले का पूर्ण? बस नाही, सकाळी आल्यावरती पण ओपन होते, आता पुन्हा तिथे बंद झाले. मला कमी आवाज येतो का? ते प्रेशर बस मध्ये हे असतं ना, बस मध्ये कंटिन्यू प्रेशर हे असतं ना. आणि ते पण खिडकीच्या बाजूला बसले ना, ते पण माझी सर्दी आणि हे ना. सो कसं वाटतं संडेला रेस्ट घेऊन? मस्त बरं झालं आज आलो नाही, मला एकदम दमल्यासारखं होत. मी आज चीज पावभाजी ट्राय करणार. चीज पावस आमचा आलेला आहे. आता सूप, हे आहे सूप, हे चायनीज राईस आलेला आहे आपला, हाफ अंडा राईस. माधुरीने घेतलेलं आहे खायला, टेस्टिंग करा. पाव पाव भाजी स्वाद. मी चीज पाव भाजी पहिल्यांदा ऑर्डर केली. इकडे सगळं आपलं आता आणि आलो आम्ही स्वाद हॉटेल. इकडे व्हेरी नाईस डायनिंग दे हॅव. पहिल्यांदा खाते. भरपूर गरमी, भरपूर मजबूत वाली गरमी आहे बाहेर यार. हे टेम्परेचर मला वाटतं 39-40-100 पासून असणार आहे. हे बघा आपली चीज पाव भाजी आलेली आहे, आपली म्हणजे माधुरीची. आणि आणि घेतले ऑलरेडी एक्स्ट्रा पाव मागितला. हे तुझ्यासाठीच आहे, माझ्यासाठी नाही. एक्स्ट्रा पाव मी कुठे बोलली? खाणार ना दोन पाव, थोडी दोन पाव इन्फिशियंट सफिशियंट थोडी आहे ना. हो म्हणजे का मला आवडली खरंच. नाही आवडणार ना बाई, मी पण खाणार आहे, मी पण खाणार आहे. म्हणून बोलली ना तुझ्यासाठी मागवलं. लेट्स ट्राय माझ्या आयुष्यातली पहिली चीज पाव. नाही अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है. हाउ इज इट? नॉर्मल है, लगते हैं तो थोड़ी खारट है. खारट चीज मुझे खारट है, बाकी नॉर्मल है. तेज असा चीज मध्ये चीज फक्त टाकून देतात बस, बाकी काही नाही. बाबूजी मध्ये बटर मध्ये बटर टाकून देतात. लोकांना एवढी आवडते ना मला वाटलं. चला आता अनिकेत बघा कसं कुठून पडेल. मी नाही खाणार, खाऊन घे. हा माय गॉड, मसाले तर मस्त वाटते. एक दोन थोडीशी टेस्ट करत होता. काय रे, एक पाव घेतलाय ना, त्यामुळे खायला लागतो.
तर माधुरीला काय एवढं पावभाजी आवडलेली नाही, चीज है ना, त्याचे बटर चांगले ना. A few moments later. So finally डोसा आलेला आहे मॅडमचा. सो वाही इकडे बघा, रवा साधा डोसा, प्लेन डोसा ना. किती वेळ, भरपूर वेळ झाला, जवळपास 15-20 मिनिटं झाली डोसा येतोय. थकली आता मला वाटतं, भूक पण गेली अशी है ना. एक्झॅक्टली बरोबर बोलले. करेक्ट. इकडे सांबार आले, चटणी आली आणि डोसा आलाय. कसा आहे डोसा, मस्त आहे? काहीतरी आवडलं, मस्त जेवण चांगलं घेतलं, मस्त आहे. पावभाजी चीज फक्त घेतली, चुकीची घेतली. मी चुकीची घेतली. आईस्क्रीम खाणार आहे? जाताना घेऊन जाऊया, इथे कशाला ऑर्डर करायला एवढा वेळ लावलाय. चला ते खाऊन आईस्क्रीम घेऊन घरी जातो. हे बघा इकडे काय आणलेलं आहे आम्ही. ओ माय गॉड, जी मँगो आणलेला आईस्क्रीम. वा, आम्ही हेच आणलं. आम्ही आईस्क्रीम हॉटेलमध्ये नाही खाल्ली, हेच आवडतं मला. मलाईवाली कांदे आणली. सो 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 तर एसी नाही लावली तू? खाली चाललो आम्ही शूट करायला. ऍक्च्युली एक शूट आहे छोटासा, जसं टाइम नाही लागणार. सो करून परत येणार रिटर्न, थोडासा आराम करणार आहे मी, नंतर ब्लॉग एडिटिंग करायची, कारण भरपूर सारी एडिटिंग आहे. 3 दिवस गाऊन यस, नंतर आम्ही 10 वाजता जाणार आहे KGF 2 बघायला. सो फुल ऑन मजा येणार आहे. तर सगळ्यांच्या स्टेटसला मला तेच दिसतं, KGF स्टेटसला दिलं KGF. सगळ्यांच्या स्टेटसला तेच KGF 2 चे सगळे हेच दिसतात की एंट्री अँड ऑल सगळं थिएटरमध्ये गेलेलं सगळं दिसतंय. म्हणलं जाऊया, आणि मला खरंच बघायचं होतं ॲक्च्युली मूवी KGF 2 थिएटरमध्ये. एक RRR तो बघितला मी, आणि आता KGF. चला आईस्क्रीम खाऊन घेऊ, थोडंसं आराम करू, शूट करू, एडिटिंग करू, आणि नंतर जाऊ संध्याकाळी. तर आता आम्ही आलेलो आहे थिएटरमध्ये ओरियनला मूवी बघायला. तर दुपारी भरपूर झोपलो, 2 तास झोप काढली. जरा बरं वाटलं, माधुरीची भरपूर कामं होती ती माधुरीने केली, मी पण थोडंसं एडिटिंगला बसलेलो, रील टाकली, तो आता थिएटरला आलो, खाल्ले थोडंसं नाश्ता केला, जास्त जेवलो नाही मी, आता मस्त मूवी एन्जॉय करू. चला डायरेक्ट भेटू, आता टाईम नाही, टाईम फोटो झाले खाचा शो. मला वाटतं RRR नंतर आत्ताच आलो ना. हे दोनच मूवी बघायचे होते ॲक्च्युली मला, ते दोन मूवी बघून म्हणजे समाधान वाटेल.